त्यासाठी इथे 2 बटाटे, थोडेसे ड्रायफ्रूट्स, पिठी साखर, 1 वाटी खोबऱ्याचा किस, पाव वाटी शेंगदाण्याचा कूट, अर्धी वाटी भाजणीचं पीठ. इथे बटाटे किसून झाले. आता यात भाजणीचं पीठ टाकायचं, थोडंसं सैंधव मीठ, आणि आता हे मिक्स करून हे पीठ मळून घ्यायचं. आता इथे हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण सारण तयार करूयात. इथे सुकं खोबरं घेते 1 वाटी, पाव वाटी शेंगदाण्याचा कूट, थोडेसे ड्रायफ्रूट्स, 1 मिरची बारीक चिरून घेतली, थोडंसं मीठ, 3 चमचे पिठी साखर, 1 चमचा लिंबाचा रस, आणि ते सर्व मिक्स करून घ्यायचं. हे सारण तयार आहे. इथं आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एक छोटा गोळा घेऊन त्याची अशी चपटी पारी करून घ्यायची. आणि त्यात सारण भरायचं. अशाच पद्धतीने सर्व कचोरी करून घ्यायची. आता इथे ह्या कचोऱ्या करून झालेल्या आहेत. आता तळून घेऊयात. तेल गरम झाले आहे. आता यात कचोरी सोडायची. आणि अशा पद्धतीने हलकीशी ब्राऊन रंग येईपर्यंत तळून काढून घ्यायची. अशाच पद्धतीने सर्व तळून घेऊया. हे त्या फुटू शकतात आणि ते आपल्या ह्या कचोऱ्या तळून झालेल्या आहेत.